शी. अरे इकडे इकडे इकडे. अच्छा, गळ्यातून येत आवाज. मी मनावर घेतलंय. काय ते कालचं काय? ओ ठो. अरे काय गातोस तू? परत येतं गाऊन बघू. चौथ्या काळीत हा ढेकर ढेकर. अरे काय करतो ढेकर, तो पण सुरील. आटगाव गा गा गा. ओ ठो. कोण असस तू? मी रोहित आहे. नाही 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 नाही, कणकवली आयडल, स्टार वॉइस ऑफ मालवण, सारे बापा पावस करून शिष्य असंच करे तू. नाही ऍडमिशन घ्यायचं. ये तुका सल्लो देत नेक्स्ट इंडियन आयडल असतो. काय असतो? इंडियन आयडल. आठवलं तुझं सल्लो? आठवला. अजून एक सल्लो देऊ? हा दे ना. दारू प्याल्यावर मी जा काय सांगेन त्या मनावर घेऊ नकोस. ए भावा, कालच पावसकरांकडे फी भरून इलय रे. ए या पार्सल आपल्या गावातला यादवाक दे रे. आपल्या गावात यादव? यादवजी यह लीजिए. यह लीजिए. गाव कौन सा आपका? मालवण. मग मालवणी वांगडा मालवणी बोल. यादवजी मालवणी हो? मग तुझ्यापेक्षा जास्त दीता. निक्या हाय तो माझा मित्र अनिश पाटील. हा ओ पाटील, सातारा की सांगली? सावंतवाडी. व्हॉट इज युअर नेम? स्नेहा ठाकूर. ठाकूर हरियाणा की छोरी हो? नाही, कणकवलीचा चेडू असे. अगो थांब. आता आडनावात पडायचाच नाही. समोरच्याच्या वांगडा आता मालवणीत बोलतले. तो जर मालवणीत बोलू लागलो तर तो माझ्यासाठी मालवणी. हा अगो